सोने चांदीच्या दरासंदर्भातली एक मोठी बातमी आहे। सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची खरं तर बातमी आहे। सोन्याच्या दरामध्ये 1,500 रुपयांची वाढ झाली आहे। सोनं आता 1,01,800 रुपये प्रति तोळा इतकं झालेलं आहे आणि चांदीच्या दरामध्ये तब्बल 3,000 रुपयांची वाढ झाली आहे। चांदी 1,13,300 रुपये प्रति किलो असा दर झालाय। इस्रायल आणि इराणच्या युद्धाचा सुवर्ण बाजारावर अशा प्रकारे मोठा परिणाम झालेला दिसतोय। सोन्या चांदीच्या दरासंदर्भातली सर्वसामान्यांच्या जिव्हाळ्याची बातमी आहे। खरं तर सोन्या चांदीमध्ये गुंतवणूक करायला सर्वसामान्यांचा ओढा असतो, मात्र गेल्या काही दिवसांमध्ये सर्वसामान्यांसाठी सोनं घेणं हे एक स्वप्न होऊ घातलेलं आहे। सोन्याच्या दरामध्ये आज सुद्धा मोठी वाढ झालेली आहे। 1,500 रुपयांनी सोन्याच्या दरामध्ये वाढ झाली। 1,01,800 रुपये प्रति तोळा इतका सोन्याचा आज दर झालेला आहे। तर चांदीच्या दरात सुद्धा 3,000 रुपयांची वाढ झाली आणि चांदी 1,13,300 रुपये प्रति किलो इतकी झाली आहे।